नमस्कार मंडळी, आज आपण करूया सुरळीच्या वड्या। आता आपण सुरळीच्या वड्यांना लागणारा घोळ तयार करून घेऊ। एका मोठ्या बाउलमध्ये बेसन, दही, पाणी, हळद आणि हिंग, चवीनुसार मीठ टाकते आणि आता त्याला रवीने मिक्स करून घेते। आता हा सुरळीच्या वड्यांचा घोळ तयार आहे। एकही गुठली न राहीपर्यंत मी याला घोळून घेतलेले आहे। आता आपण फोडणी करून घेऊया। पॅन तापायला ठेवलेले आहे, त्यात तेल टाकते। तेल थोडं तापू द्या। तेल तापलेले आहे, आता मी त्यात मोहरी टाकते। मोहऱ्या तळतळल्या आहेत, आता जिरं टाकते। हिरवी मिरची, गोडलिंब, आता हे जरा थोडं परतून घेऊ। थोडं हिंग, आता ही फोडणी तयार आहे। आता आपण घोळ शिजवून घेऊया। पॅन तापायला ठेवले आहे, मंद आचेवर शिजवावा। 2 मिनिट झाकून ठेवावे। आता झाकण काढून पाहूया। बुडबुडे यायला लागले, बबल्स यायला लागले की समजावे घोळ शिजून तयार आहे। आता हा घोळ ताटावर आपण वाटीने पसरून घेऊ। तो गरम असतानाच पसरवावा। मग त्याच्यावर फोडणी टाकावी। ओल्या खोबऱ्याचा चव टाकावा। शेवटी कोथिंबीर टाकते। आता हे या वड्या आपण गुंडाळून घेऊया। ताट थंड झालेलं आहे। सुरळीच्या वड्या आता खाण्यासाठी तयार आहेत।